उकरड्यावर फेकलेल्या फाईलचा तुकडा घेऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं. ती फेकून द्यावं सबमिशनचं लक्तर आणि त्या ड्रॉइंगच्या शीटच्या यातना या सबमिशनच्या काळ्या शार डोहामध्ये. ती करावं शेवट एकाच प्रहारानं माझा तुमचा आणि याचाही. या सबमिशनच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की त्यानंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जाणीवेचा किनारा. पण या निद्रेला नवीन सबमिशनची स्वप्न पडू लागली तर बाबांनो इथंच खरी मेक आहे. नव्या सबमिशनच्या प्रदेशात पाऊल टाकायला धीर होत नाही. म्हणूनच आम्ही सहन करतो हे असले जागे, पण सहन करतो आमच्याच प्रेतावर बलात्कार होणारे असले अमानुष अत्याचार. आणि मग शेवटी याच फाईलचं गाठोडं घेऊन खालच्या मानेनं आमच्याच मारेकऱ्यांच्या दाराशी उभे राहतो. विधात्या, अरे तू इतका कठोर का झालास रे बाबा? अरे ज्यांनी आम्हाला फाईल दिल्या सबमिशन करायला ते आम्हाला विसरले. ज्यांच्याकडून आम्हाला सबमिशन करून घ्यायचं तेही आम्हाला विसरलेत. मग हे करुणा करा, या सबमिशनच्या फाईलचं गाठोडं घेऊन आम्ही इंजिनियर्सनी कोणाच्या पायावर डोकं आदळायचं? कोणाच्या पायावर डोकं आदळायचं सांग ना. नटसम्राट नंतर माझा नंबर सर. सर अक्षर बघा, अक्षर सर. हो छान आहे. ड्रॉइंग तूच काढलं का? मीच काढले ना सर, रात्रभर जागून. मग मीच सर. ते बरोबर आहे. हा हो. मग अटेंडन्स किती? एक काम करा ना सर, ट्रान्समीटर आणि रिसिव्हरची ब्लॉक डायग्राम बघा ना. बघा तुम्ही. मराठीत सांगितलं कळत नाही काही इंग्लिश मध्ये सांगू? अहो सर हात दुखोस्तर लिहिलं हो. काय सांगू तुम्हाला, रात्रभर जागून लिहिलं. अटेंडन्स किती? अटेंडन्स. अहो सर बघा ना, नवीन फाईल आणली जुनी. मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिश मध्ये सांगू? सांगा ना सर, इंग्लिश मध्ये सांगा ना. अरे मला जर इंग्लिश येत असतं तर कशाला स्पोकन इंग्लिश जॉईन केलं असतं? ते पण बरोबर आहे म्हणा, बरोबर आहे ते पण. अटेंडन्स काम इथं कशाला टॉन घेऊ का? तुझ्यासोबत सेल्फी काढू का? फेसबुकवर पोस्ट करू का? अटेंडन्स कम्प्लीट कर. सर आता माझा नंबर. लाखात. व्हेरी गुड, व्हेरी गुड. क्लासिक.